हेलो स्टूडेंट्स, सी टुडे वी विल सॉल्व दिस प्रॉब्लम ऑफ सेल्स बुक ऑफ मल्होत्रा क्लॉथ हाउस, लखनऊ, यूपी. अज्यूमिंग CGST एट 2.5% एंड SGST एट 2.5% एंड पोस्ट इट इनटू लेजर. सो टुडे इन दिस प्रॉब्लम वी विल पोस्ट द एंट्रीज फ्रॉम सेल्स बुक टू लेजर अकाउंट्स, वेरियस लेजर अकाउंट्स. ओके, सो लेट्स स्टार्ट. See this problem. 2018 January 6, sold goods to Shankar Lal of Kanpur, UP on credit for rupees 150,000 at 12% discount. So goods were sold for rupees 150,000 and 12% trade discount is given. 12th January, Arun Birla of Patna, Bihar purchased goods from us for rupees 85,000 on credit. So we sold goods to them worth rupees 85,000, and he is from Bihar, so this transaction is between two states, so IGST will apply here. Then 16th January, sold goods for cash to Hariram for rupees 50,000. This is a cash transaction, so we will not enter it in sales book. Only credit per sale of goods will be entered in the sales book. Now 27th January, sold goods to Navdeep of New Delhi of the list price of rupees 2 lakhs at trade discount of 10%. Okay, so again this is interstate transaction, so here IGST will apply. So first we will prepare sales book and then we will post the entries into ledger accounts. Okay, so let's start now. So this is the sales book of Malhotra Cloth House, Lucknow, UP, Uttar Pradesh. Date, particulars, name of the customer, that is account to be debited, invoice number, LF, details for making calculations, original sales amount, output CGST, output SGST, output IGST, and total amount of sales, that is amount receivable from the customer, total amount. Okay, so let's start. It is 2018 January 6th. See the first transaction. Sold goods to Shankar Lal of Kanpur, UP, worth rupees 150,000. So Shankar Lal Kanpur, UP, that is Uttar Pradesh. Okay, 150,000. आता ह्या प्रॉब्लेम मध्ये काय किती रुपयाला विकलं वगैरे काही दिलेलं नाहीये. 150,000 अमाउंट इज गिवन डिरेक्टली एंड ट्रेड डिस्काउंट इज 12%. सो लेस ट्रेड डिस्काउंट 12%. 12% of 15,000 will be 18,000. So we will deduct 18,000 trade discount from 150,000 and it will be 132,000. Okay, now we have to add CGST and SGST. So add output CGST. Two point 5% and SGST 2.5%. Okay, so 2.5% of 132,000 is 3,300. I have calculated it. You can check 3,300. Now we will make the addition. So it is 138,600. 138,600. From this amount, 132,000 is of original sale amount. Then we have added 3,300 output CGST, 3,300 output SGST, no IGST, and total amount is 138,600. Okay, so this is the first party in this transaction. Now entry of January 12th January. See the entry.
Arun Birla of Patna purchased goods from us. He has purchased goods from us means we have sold goods to him. Arun Birla of Patna, Bihar. So, Patna from Bihar. Okay. The amount is rupees 85,000. So we will write 85,000 here. 85,000. Now, in this problem, no trade discount is given. So we will directly add IGST at 5%. Okay. CGST आणि एस जी एस टी या दोन्हीची टोटल मिळून आय जी एस टी असतो, लक्षात ठेवा. सो 5% तेवढं पर्सेंट असतं. सो 5% ऑफ 8,500 इज 4,250. सो आफ्टर ॲडिंग इट विल बी 89,250. फ्रॉम दिस अमाऊंट 85,000 इज फ्रॉम ओरिजिनल सेल्स अमाऊंट. No output CGST or SGST as this is a transaction between two states. So output IGST is 4,250 and total amount is 89,250. Okay. Now next transaction. The transaction of 16 January is cash transaction. So we have to skip that transaction. So directly the transaction on 27th January. So January 27th, sold goods to Navdeep of New Delhi. So Navdeep of New Delhi amount list price is rupees 2 lakhs. So 2 lakhs. Now here trade discount is 10%, so less trade discount, 10% of 2 lakhs is 20,000, so it will be 1,80,000. And now we have to add IGST again, because again this is a transaction between two different states. So IGST at 5%. 5% of 1,80,000 is 9%, 10% is 18,000, so 9,000. So we will add 9,000 here, so it will be 1,89,000. Original amount of sale is 1,80,000. No output CGST or output SGST, and IGST is 9,000 and total amount is 1,89,000. Okay. Now at the end of the month, that is on January 31st, we have to add this. So on January 31st, total of this is 3,97,000. Three thousand three hundred total amount, and 9,000 plus 4,250, that is 13,250, and total of this column is 4,16,850. Okay, so this total and this total will tally. Now from this sales book, this is our sales book. Now from this sales book, we have to prepare ledger accounts now. See, first account will be sales account.
Second account will be Shankar Lal, Kanpur, UP. Third account will be Arun Birla's account. Fourth account will be Navdeep, New Delhi. And then we have to open output CGST account, output SGST account, and output IGST account. Okay. So from this sales book, we will prepare ledger accounts. Now see here, I have prepared these ledger accounts in the books of Malhotra Cloth House, Lucknow, UP. Sales account, Shankar Lal's account, Arun Birla's account, Navdeep's account, output CGST account, output SGST account, output IGST account. Okay. So now I will post the entries from sales book. When we sell goods, ज्यावेळेला आपण गुड्स विकतो त्यावेळेला आपण एंट्री पास करतो पार्टीज अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट. ओके. पार्टीज अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट मीन्स डेबिट साइड ऑफ एवरी पार्टी टू सेल्स अँड क्रेडिट साइड ऑफ सेल्स अकाउंट बाय ऑल पार्टीज. लक्षात येत आहे? सो या ठिकाणी या सगळ्या पार्टीज ज्या आहेत, शंकरलाल, अरुण बिर्ला आणि नवदीप, या सगळ्या पार्टीचे अकाउंट डेबिट होतील टू सेल्स अकाउंट. अशी एंट्री होईल बघा, बरोबर आहे? सो शंकरलाज अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट ऑन जानेवारी 6 टू सेल्स अकाउंट. अमाउंट विल बी 1,32,000. ओके. सेकंड पोस्टिंग विल डू द सेकंड पोस्टिंग टुगेदर फॉर ऑल द पार्टीज. सो अरुण बिर्लाज अकाउंट डेबिट साइड ऑफ अरुण बिर्लाज अकाउंट ऑन जानेवारी 12 टू सेल्स अकाउंट 85,000. ओके. एंड डेबिट साइड ऑफ नवदीप्स अकाउंट ऑन 27 जानेवारी टू सेल्स अकाउंट एंड द अमाउंट इज 1,80,000. ओके. नाउ सेकंड पोस्टिंग पार्टीज अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट मीन्स डेबिट साइड ऑफ ऑल पार्टीज टू सेल्स एंड क्रेडिट साइड ऑफ सेल्स बाय ऑल पार्टीज. आणि आपण त्याला बाय सन्ड्रीज ॲज पर सेल्स बुक असं म्हणणार आहोत. सो 2018 ऑन द लास्ट डे ऑफ जानेवारी, जानेवारी 31, बाय सन्ड्रीज ॲज पर सेल्स बुक अँड टोटल अमाऊंट इज 3,97,000. बघा या ठिकाणी सेल्सच्या फिगर्स घेतलेल्या आहेत आपण सगळ्या. ओके. सो सेल्सबुकमधून पोस्टिंग करताना नेहमी सेल्स अकाउंटच्या क्रेडिटला सगळ्या पार्टीची टोटल अमाऊंट बाय सन्ड्रीज ॲज पर सेल्सबुक अँड डेबिट साइड ऑफ एव्हरी पार्टी ऑन देअर डेट ऑफ ट्रान्झॅक्शन टू सेल्स अकाउंट अशा पद्धतीने आपण एंट्री केलेली आहे. ओके. अँड नाव सी इन द फर्स्ट एंट्री देर इज सी जी एस टी 3,300 अँड 3,300 SGST. सो सी जी एस टी आणि एस जी एस टीची एंट्री कशी असते बघा. तर आपण एंट्रीज करताना पार्टीज अकाउंट डेबिट करतो टू सेल्स अकाउंट असं आपण करतो, बरोबर आहे? म्हणजे पार्टीज अकाउंटच्या डेबिट साईडला टू सेल्स. आणि त्याचबरोबर आपण जी एस टीच्या एंट्रीज शिकलेलो आहोत. आपण एंट्री करताना पार्टीज अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट टू आउटपुट सी जी एस टी टू आउटपुट एस जी एस टी अकाउंट असं एंट्री करतो. समजते का मी काय सांगते ते? सो पार्टीज अकाउंटच्या डेबिट साईडला याच तारखेला त्याच्यावर चार्ज झालेले सी जी एस टी आणि एस जी एस टी पण येईल. सो ऑन जानेवारी 6 टू आउटपुट सी जी एस टी अकाउंट 3,300 अँड ऑन द सेम डेट टू आउटपुट एस जी एस टी अकाउंट 3,300. ओके. नाव सेकंड पोस्टिंग ऑफ दिस ट्रान्झॅक्शन डेबिट साइड ऑफ पार्टीज अकाउंट टू आउटपुट सी जी एस टी अँड आउटपुट एस जी एस टी. सो क्रेडिट साइड ऑफ आउटपुट सी जी एस टी अकाउंट
credit side of output CGST account on January 6th by Shankar Lal's account 3300, and here also on January 6th 2018 by Shankar Lal's account 3300. ओके, तुमच्या एंट्री कशी असते ते लक्षात आलं. एंट्री करताना आपण पार्टीज अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट टू आउटपुट सी जी एस टी अकाउंट टू आउटपुट एस जी एस टी अकाउंट अशी जर्नल एंट्री करतो. म्हणजेच पार्टीज अकाउंटच्या डेबिट साईडला टू सेल्स अकाउंट, सेल्स अकाउंटच्या क्रेडिट साईडला बाय पार्टीज अकाउंट. फेसबुकवरून पोस्टिंग करतो आपण, एकत्र आहे ह्या सनरीजमध्ये शंकर लाल पण आहे. देन डेबिट साइड ऑफ शंकर लाल टू आउटपुट सी जी एस टी, सो क्रेडिट साइड ऑफ आउटपुट सी जी एस टी बाय शंकर लाल. डेबिट साइड ऑफ शंकर लाल टू आउटपुट एस जी एस टी, सो क्रेडिट साइड ऑफ आउटपुट एस जी एस टी बाय शंकर लाल 3300. ओके, इन दिस वे वेअर टू पास द एंट्री. आता या सनरीजमध्ये दुसरी पार्टी पण आहे. आता दुसऱ्या पार्टीचं बघूया आपण. क्रेडिट साइड ऑफ सेल्स अकाउंट बाय सनरीज मीन्स बाय ऑल पार्टीज, सो डेबिट साइड ऑफ पार्टीज टू सेल्स अशी आपण एंट्री ऑलरेडी केलेली आहे. आता अरुण बिर्लाच्या वेळेला आय जी एस टी चार्ज झालेला आहे बघा, बरोबर आहे. सी द आय जी एस टी इज 4250, सो हियर ऑन जानेवारी 12th टू आउटपुट आय जी एस टी अकाउंट अँड अमाऊंट इज 4250. ओके, नाव सेकंड पोस्टिंग डेबिट साइड ऑफ अरुण बिर्ला बाय आउटपुट आई जी एस टी अकाउंट, सो क्रेडिट साइड ऑफ आउटपुट आई जी एस टी अकाउंट बाय अरुण बिर्ला ऑन जानेवारी 12th फोर टू फाइव झिरो. ओके, म्हणजेच ही एंट्री काय होते, जर्नल एंट्रीज आपण बघितलेल्या आहेत, पण मोठ्या बिझनेसेसमध्ये फेसबुक मेंटेन केलं जातं. सो द जर्नल एंट्री जर विचार करायचा झाला तर एंट्री विल बी अरुण बिर्लाज अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट टू आउटपुट आय जी एस टी अकाउंट, सो डेबिट साइड ऑफ अरुण बिर्ला टू सेल्स अकाउंट टू आउटपुट आय जी एस टी अकाउंट अँड क्रेडिट साइड ऑफ सेल्स अकाउंट बाय अरुण बिर्लाज अकाउंट, ह्या सनरीजमध्ये अरुण बिर्ला इन्क्लुडेड आहे. अँड क्रेडिट साइड ऑफ आउटपुट आय जी एस टी अकाउंट बाय अरुण बिर्लाज अकाउंट 4250. अंडरस्टूड? इन दिस वे वी हॅव टू पोस्ट द एंट्रीज. अँड नाव द लास्ट पार्टी, दॅट इज नवदीप्स अकाउंट. द जर्नल एंट्री विल बी नवदीप्स अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट टू अगेन आय जी एस टी इज देअर, सो नवदीप्स अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट टू आउटपुट आय जी एस टी अकाउंट अँड द अमाऊंट इज 9000. डेबिट साइड ऑफ पार्टी टू सेल्स मीन्स क्रेडिट साइड ऑफ सेल्स बाय पार्टीज अकाउंट विच इज इन्क्लुडेड इन दीज सनरीज अँड डेबिट साइड ऑफ नवदीप टू आउटपुट आय जी एस टी अकाउंट मीन्स क्रेडिट साइड ऑफ आउटपुट आय जी एस टी अकाउंट बाय नवदीप ऑन जानेवारी 27. ओके, इन दिस वे वी हॅव पोस्टेड ऑल द एंट्रीज ऑफ दिस सेल्स बुक इन दीज अकाउंट्स. वी हॅव प्रिपेअर्ड सेल्स अकाउंट, ऑल पार्टीज अकाउंट्स अँड आउटपुट सी जी एस टी, आउटपुट एस जी एस टी अकाउंट अँड आउटपुट आय जी एस टी अकाउंट. इन दिस वे फ्रॉम सेल्स बुक यू कॅन पोस्ट, यू हॅव टू पोस्ट अदर द सेल्स बुक एंट्रीज इन टू व्हेरियस लेजर अकाउंट्स. ओके, नाव जर फेसबुकवरून लेजर अकाउंट्स विचारले तर टॅली करण्याची गरज नाही आहे, त्यामुळे मी टॅली करत नाही आहे. टॅली केलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, यू कॅन टॅली इट इन युअर नोटबुक. ओके, सो दिस इज द लास्ट प्रॉब्लेम ऑफ फेसबुक. फ्रॉम टुमॉरो वी विल स्टडी परचेस रिटर्न बुक. ओके, सो सॉल्व दिस प्रॉब्लेम इन युअर नोटबुक अँड इफ देर इज एनी डाऊट यू कॅन आस्क. दॅट्स ऑल.